विचारात वसुदेती खरोखर विचारात वसुदेती नाना परी गोरा पीरी उधरी दिवरासी महापूर्व वरधन नगरी आले ऋषिकेशी खरोखर आले ऋषिकेशी लक्ष्मीच्या देऊळी स्वामी राहिले वेदमासी परसनाईक उडा बैसले विनवित देवासी खरोखर विनवित देवासी विटक दीनला स्वामी कारणे उपविष्ट गुणराशी कर जोडोनी विनवी स्वामीला धन्य तो देवाचा खरोखर धन्य तो देवाचा चारिनासामध्ये पर्वताळ पर्वताचा जगदीशा अवसर गजराचा खरोखर अवसर गजराचा चारिनासामध्ये पर्वताळ पर्वताचा परसनाईका पुढे वैसले देऊनिया सीता खरोखर देऊनिया सीता आनंद झाला अंतःकरणी बहु सुख वाटत लक्ष्मीच्या चौकीचा नवा होता तो मत खरोखर होता तो मत तुमचे ब्रह्म म्हणून बोलले परसनाईकास नागदेवे प्रश्न केला ब्रह्म कवनात ब्रह्म कवनात चांदण्याचा दृष्टांत देऊन बुजाविले त्यास दीनदयाळू तू कृपाळू स्वामी विश्वाचा खरोखर स्वामी विश्वाचा चारिमासामध्ये पर्वताळ पवित्राचा वीर्यावस्थान श्री जगदीशा अवसर गजराचा खरोखर अवसर गजराचा चारिमासामध्ये पर्वताळ पवित्राचा चारिमास राहिले कृपानी पर्वताळ आला समास भक्ती ज्ञान होते आनंद वर्षला सडा घालुनी रंग धारुनी समारंभ केला देवाचा समारंभ केला पत्र पुष्प केळी नारळ भावाची घालिला भाऊ मोलाचे वस्त्र घालुनी ओळगावी स्वामीला खरोखर ओळगावी स्वामीला स्तुती करीता भाऊ अति विनोदे वितर्क मावळला ओळगाविले वस्त्र हे तू काय पुराला पासाचा खरोखर पुराला पासाचा
दंडा मिरवे कंठे ऐसी मूर्ती सुंदर खरोखर मूर्ती तो अवसर पाहुणी मजला मनी हर्ष थोर सुर नर किन्नर गायन करते वर्णिती अपार खरोखर वर्णिती अपार आगमनी गमवरून गेले नकळे निरधार सूरदाटने गगने वर्षाव करती पुष्पाचा खरोखर परिती पुष्पाचा चारी मासामध्ये परव काळ पवित्याचा वीर्यवर श्री जगदीशा जगाचा खरोखर अवसर चारी मासामध्ये परव काळ पवित्याचा लक्ष्मीच्या देऊळी स्वामी राहिले ऊन खरोखर राहिले ऊन वेदाची परिमित तिये स्थळी अवस्थान पूर्वजामुचे तिये स्थळी राहिले ऊन खरोखर दैवतांचे योग्य हेच पडले बनाव त्रिवर्धन कबीरकारासी म्हणती ते गुण खरोखर म्हणती ते गुण गुह्यात उक्त केला बहुता कारण शारंग किंकर हरिता खरोखर किंकर हरिता चारी मासामध्ये परव काळ पवित्याचा विडी अवस्था श्री जगदीश अवसर गजराचा खरोखर अवसर गजराचा चारी मासामध्ये परव काळ पवित्याचा वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं संयादृशिखरी रम्ये आत्रि अनुसोयनन्दनम् हलस्तनगरे जातं द्वारावत्या निवासिनम् नम्बूदर सम्भूतं कान्वादनन्तनायका पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकम् त्वमेव